युगायुगाची विषमता ही युगायुगाची विषमता त्या युगपुरुषान जाणली र जाणली र जाणली र घटना लिहून आंबेडकरान माणस माणसात आणली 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 र सारे ग्रंथ पुराण चाळिले देवा दुष्कृत्ये टाळिले बामणांच्या हस्ते भीमाने सारे मनुग्रंथ जाळिले बामणांच्या हस्ते भीमाने सारे मनुग्रंथ जाळिले मेलेले ते मुडदे कालचे मेलेले ते मुडदे कालचे आजला सैनिक बनली र बनली र बनली र घटना लिहून आंबेडकरान माणस माणसात आणली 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 र काळ जीर्ण रूढीचा गेला समतेचा मळा फुलविला काळ जीर्ण रूढीचा गेला समतेचा मळा फुलविला आज ब्राह्मण कन्या ही म्हणते नवरा पाहिजे जय भीमवाला नवरा पाहिजे जय भीमवाला नवरा पाहिजे जय भीमवाला बुद्ध धम्माची तत्व प्रणाली बुद्ध धम्माची तत्व प्रणाली तन्मनान मांडली र मांडली र मांडली र घटना लिहून आंबेडकरान माणस माणसात आणली र घटना लिहून आंबेडकरान माणस माणसात आणली र घटना लिहून